सर्वांना नमस्कार. फक्त शिक्षण या युट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. स्वाध्याय आठवडा 20 सुरू झालेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 4 मराठी विषयाचा आठवड्या 20 मधील स्वाध्यायाच्या संपूर्ण प्रश्नांची उत्तरे बघणार आहोत. तत्पूर्वी माझी नम्र विनंती की माझ्या फक्त शिक्षण युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. चला तर मित्रांनो आपण सुरुवात करूया. इथं उतारा दिलेला आहे, उतारा आपण अगोदर वाचून घेऊया. तुम्ही व्हिडिओ थांबवताना हा उतारा वाचून घ्यायचा. गजाननच्या शाळेत वार्षिक बक्षीस समारंभ होता. महाराजच बक्षीस समारंभासाठी आले होते. एक पोरगा पुन्हा पुन्हा वेगवेगळी बक्षिसं घेण्यासाठी येऊ लागला. अभ्यासात चित्रकलेत एवढंच काय हस्ताक्षर स्पर्धेतही तोच होता. 18 बक्षिसं त्या पोराने घेतले. महाराजांनी या गजानन माणिकला ओळखलं. त्याला बघून त्यांना आनंद झाला. ते म्हणाले, बघू तुझं हस्ताक्षर. गजाननं कागद शाई मिळवली, कामटीचा बोरू केला, कागदावर लिहिलं, श्रीमंत सयाजीराव महाराज की जय. महाराजांनी त्याला जरीची टोपी बक्षीस दिली. विद्याधिकाऱ्याकडे वळून ते म्हणाले, पोरगा गुणी आहे, त्याच्याकडे लक्ष द्या. उद्या हे बडोद्याचं रत्न आहे. मित्रांनो या उतार्यावर आधारित काही आपल्याला प्रश्न विचारलेले आहे. बघा या उतार्यावर आधारित पहिला प्रश्न आहे, बोरू म्हणजे काय असते. तर बोरू, मी फक्त उत्तराचा पर्याय वाचतो म्हणजे आपला व्हिडिओ खूप मोठा होणार नाही. तर बोरू म्हणजे बांबूपासून तयार केलेली लेखणी, तिला बोरू म्हटलेलं आहे. पुढचा प्रश्न बघूया, महाराजांनी गजाननला कोणते बक्षीस दिले. आताच आपण वाचलं, महाराजांनी गजाननला कोणते बक्षीस दिले, जरीची टोपी. महाराजांनी गजाननला बक्षीस दिली. शाळेत कोणत्या स्पर्धा झाल्या होत्या, तर शाळेमध्ये चित्रकला आणि हस्ताक्षर स्पर्धा झालेल्या होत्या. पुढचा प्रश्न, कार्यक्रमाचे आयोजन कोठे करण्यात आले होते. कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाळंदूर येथे करण्यात आलेले होते. त्यानंतर वाहवा करणे या वाक्प्रचाराचा अचूक वाक्यात उपयोग सांगा. कोणता आहे, मी परीक्षेत पहिला क्रमांक पटकावला म्हणून माझ्या शिक्षकांनी माझी वाहवा केली. हा त्याचा अचूक वाक्यात उपयोग केलेला आहे. मित्रांनो पुढे जाऊया. पुढचा प्रश्न आहे, स्नेहा कष्टाळू मुलगी आहे या वाक्याचे समान अर्थाचे वाक्य कोणते. पहिलंच आहे मित्रांनो, स्नेहा मेहनती मुलगी आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे. तर हॉकी हा भारताचा राष्ट्रीय खेळ आहे. त्यानंतरचा शेवटचा प्रश्न, मांजराचा आवाज कसा असतो. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो, मांजराचा आवाज कसा असतो, म्याव म्याव असा मांजराचा आवाज असतो. याच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी माझ्या फक्त शिक्षण या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.